So now we are going to start with the genetically modified organisms, that is the GMOs. Now these are the living organisms whose genetic material has been artificially manipulated in the lab through genetic engineering, and this creates combinations of plants, animals, bacteria and virus genes that do not occur in nature or through traditional crossbreeding methods. जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्समध्ये असे ऑर्गॅनिझम येतात ज्यांचं जेनेटिक मटेरियल आर्टिफिशियली मॅन्युप्युलेट केलं आहे लॅबमध्ये, आणि हे सगळं जेनेटिक इंजिनिअरिंगने केलं जातं. यामुळे कॉम्बिनेशन्स होतात प्लांट्समध्ये, ॲनिमल्स, बॅक्टेरिया आणि व्हायरसच्या जीन्समध्ये, जे नेचरमध्ये तसं दिसत नाही किंवा ट्रेडिशनल क्रॉस ब्रीडिंग मेथड्स वापरून पण आपल्याला ते चेंजेस कॉम्बिनेशन्स दिसत नाहीत. Most GMOs, they have been engineered or designed to withstand the direct application of the herbicide and or to produce an insecticide. However, new technologies are now being used to artificially develop other traits in plants, such as the resistance to browning in apples, and to create new organisms using synthetic biology. Despite the biotech industry promises, there is no evidence that any of the GMOs currently on the market offer increased yield, drought tolerance, enhanced nutrition or any other consumer benefit. आता जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्समध्ये जे सगळे जवळजवळ आहेत ते असे डिझाईन केले जातात का जे हर्बिसाईड आणि इन्सेक्टिसाईड्सचं डायरेक्ट ॲप्लिकेशन ते विथस्टँड करू शकतात. पण जरी टेक्नॉलॉजी आज वापरून आर्टिफिशियली आपण काही प्लांट्समध्ये अदर ट्रेट्स पण डेव्हलप करू शकलो, जसे त्यांच्यामध्ये ॲपल्समध्ये ब्राउनिंगचं रेझिस्टन्स असेल आणि नवीन ऑर्गॅनिझम्स बनवले जातात सिंथेटिक बायोलॉजी वापरून. पण जरी हे सगळं बायोटेक इंडस्ट्रीमध्ये हे सगळं होत असेल, प्रॉमिस करत असतील, तरी पण असा डायरेक्ट इव्हिडन्स नाही आहे की जे जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स आज जे मार्केटमध्ये आहेत त्यांच्यामुळे जी यील्ड आहे ती इन्क्रीज झालेली आहे किंवा ड्रफ्ट टॉलरन्स मिळालेला आहे किंवा एनहान्स न्यूट्रिशन किंवा अजून काही कन्झ्युमर बेनिफिट मिळालं आहे. नाव वी आर गोइंग टू सी द ट्रान्सजेनिक प्लांट्स. The human race, it is very dependent on the agricultural, and as world population continues to expand or increase, there must be a continuous reassessment of agricultural practices to optimize their efficiency. Since early times, human beings have sought to improve the quality and productivity of agriculturally important plants. This was done first by selection and then by the traditional breeding procedures that were painstakingly slow and difficult. Traditional breeding programs involve sexual crosses which resulted in the high quality of the present day food plants such as wheat, rice and corn and potato, etc. More recently, the biotechnical approaches have been applied to these plants to create genetic variation that are beneficial to mankind. जे ह्युमन रेस जरी डिपेंडेंट असेल ॲग्रिकल्चरवर आणि वर्ल्डचं पॉप्युलेशन आज जसं आपण बघतो एक्सपांड होतं, त्यामुळे जे ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेस आहे त्याचं कंटिन्युअस रिअसेसमेंट झालं पाहिजे. म्हणजे आपण त्यांच्याकडनं जी आपल्याला इफिशियन्सी मिळणार आहे ती जास्तीत जास्त ऑप्टिमाइज आपल्याला करता येईल. जर अर्ली टाईम्सपासून जेव्हापासून ह्युमन बिंग्सला माहिती आहे तोपासून त्यांनी ती क्वालिटी इम्प्रूव्ह केलेली आहे आणि ॲग्रिकल्चरलची इम्पॉर्टंट जे प्लांट्स आहेत त्यांची प्रोडक्टिव्हिटी पण आपण इन्क्रीज केलेली आहे. हे सगळं सिलेक्शन आणि ट्रेडिशनल ब्रीडिंग प्रोसिजर्सनी केलं गेलं, जे खरंच खूप स्लो होते आणि डिफिकल्ट पण होते आणि त्याच्यामध्ये खूप त्रासही होत होता. ट्रेडिशनल जे ब्रीडिंग प्रोग्राम्स आहेत त्याच्यामध्ये सेक्शुअल क्रॉसेस होतात आणि ज्यामुळे आजच्या दिवसाचा जो फूड प्लांट्स आहेत जसे व्हीट, राईस, कॉर्न, पोटॅटो याची हाय क्वालिटी आपल्याला मिळाली आहे. रिसेंटली बायोटेक्नॉलॉजिकल अप्रोचेस वापरून आपण या प्लांट्समध्ये जेनेटिक व्हेरिएशन क्रिएट केलं जे आपल्या माणसासाठी खूप बेनिफिशियल आहे. ओके, माणूस जातीसाठी खूप फायदेशीर आहे. The first transgenic plant produced was tobacco, and more than 60 transgenic dicot plants and several monocot plants like maize, oat, rice, wheat are known. Tomato, soybean, potato, sugar beet,
then grapes, brinjal, cotton and other transgenic plants. Transgenic plants are being looked up as bioreactors for molecular farming, that is for the production of the novel drugs like interferons, edible vaccines, antibodies, amino acids, immunotherapeutic ड्रग्स एक्सेट्रा. जो पहिला ट्रान्सजेनिक प्लांट प्रोड्यूस केला गेला होता तो टोबॅको होता आणि जवळजवळ आजपर्यंत 60 ट्रान्सजेनिक डायकोट प्लांट्स आणि खूप सारे मोनोकॉट प्लांट्स जसे मेज, ओट, राईस, व्हीट आज आपल्याला माहिती आहेत. टोमॅटो, सोयाबीन, पोटॅटो, शुगर बीट, ग्रेप्स, ब्रिंजाल, कॉटन आणि दुसरे ट्रान्सजेनिक प्लांट्स पण या पद्धतीने बनवले गेले आहेत. ट्रान्सजेनिक प्लांट्सला आज आपण बायोरिॲक्टर्स म्हणून बघतो, जे मॉलिक्युलर फार्मिंगमध्ये इम्पॉर्टंट आहेत. म्हणजेच त्यांच्यापासून आपण इम्पॉर्टंट ड्रग्स जसे interferons, edible vaccines, antibodies, amino acids and immunotherapeutic drugs बनवतो. Okay. Now we will see the advantages of the genetically modified food plants. The way in which one thinks that genetically modified plants can help are listed as follows. म्हणजे आपण जर विचार केला तर जेनेटिकली मॉडिफाईड जे प्लांट्स आहेत त्यांचा खूप सारा उपयोग होऊ शकतो. जसं इन्सेक्ट पेस्ट रेझिस्टन्स आहेत ते, त्यानंतर इम्प्रूव्ड न्यूट्रिशनल क्वालिटीज आहेत म्हणजे बायोफॉर्टिफिकेशन आणि सो ऑन. आपण वन बाय वन एक एक बघूया. सो फर्स्ट वी विल सी द इन्सेक्ट पेस्ट रेझिस्टन्स. Now this has helped farmers to reduce the use of the chemical pesticides, which in turn can reduce the cost of producing food. However, an alternative has been available for more than 30 years, which is a biological insecticide from the bacterium Bacillus thuringiensis BT. However, the use of this BT sprays is limited because of the low stability of the proteins in the field. पहिलं जे इन्सेक्ट पेस्ट रेझिस्टन्स आहे त्याच्यामुळे त्यामध्ये काय होतं, यामुळे फार्मर्सला खूप मदत झालेली आहे, जेणेकरून ते केमिकल फर्टिलायझर्सचा वापर कमीत कमी करतात आणि कमीत कमी करतील आणि त्याने जे फूड प्रोड्यूस करण्यासाठी जे पैसे लागतात ते कमी लागू शकतात. म्हणजेच केमिकल पेस्टिसाइड्सचा वापर कमी केला गेल्यामुळे पैसे कमी लागतील. पण त्याच्यासाठी अजून एक अल्टरनेटिव्ह टेक्निक अवेलेबल आहे, जी 30 वर्षापेक्षा जास्त आपण वापरतो आहे आणि ती जुनी आहे. म्हणजेच एक बायोलॉजिकल इन्सेक्टिसाइड बनवला जातो बॅक्टेरियापासून आणि तो बॅक्टेरिया आहे बॅसिलस thuringiensis. पण याचं बॅसिलस thuringiensisचा जो वापरून जो स्प्रे बनवला जातो, तर बॅसिलस thuringiensis स्प्रे जो बनवला जातो त्याचा यूज बाकी लिमिटेड आहे, कारण याच्यामध्ये जो प्रोटीन आहे जो फील्डमध्ये त्याची स्टॅबिलिटी लो आहे. नाव बीटी कॉटन इज वन ऑफ द बेस्ट transgenic plants which is known for its insect resistance property. बीटी कॉटन किंवा बॅसिलस thuringiensis कॉटन हे असा एक आजपर्यंतच आपल्याला माहिती असलेला चांगला प्लांट आहे, ज्याच्यामध्ये इन्सेक्ट रेझिस्टन्स प्रॉपर्टी आहे. नाव इन्सेक्ट्स रेझिस्टन्स प्लांट्स they either contain a gene from Bacillus thuringiensis or the cowpea trypsin inhibitor gene. The gene called cry gene present in BT produces a protein that forms a crystalline inclusion in the bacterial spores. When ingested by a susceptible insect, a combination of high pH and the enzyme proteinase of the insect's midgut processes them hydrolytically to release the core toxic fragments. आता हा जो इन्सेक्ट रेझिस्टन्स प्लांट्स आहेत त्यांच्यामध्ये एकतर जीन असते, त्यांच्यामध्ये एक जीन जी बॅसिलस thuringiensisपासून मिळवली जाते किंवा काउपी ट्रिप्सिन इनिबिटर जीन असते. आता ही जी जीन आहे तिला आपण क्राय जीन म्हणणार आणि ही जी क्राय जीन जी बॅसिलस thuringiensisमध्ये आहे ती एक प्रोटीन प्रोड्यूस करते आणि हा जो प्रोटीन आहे तो बॅक्टेरियल स्पोर्समध्ये एक क्रिस्टलाइन इन्क्लूजन किंवा बॅक्टेरियल स्पोर्समध्ये एक क्रिस्टलसारखं एक गोष्ट तयार करतं. आता जेव्हा एखादा ससेप्टिबल इन्सेक्ट हे जेव्हा खातं
ओके, ही क्रायजीन त्याच्यामध्ये जेव्हा जाते त्यावेळेला त्या इन्सेक्ट्सच्या पोटामधलं जी एन्झाईम प्रोटीनेस आहे आणि त्याच्या हाय pH असलेलं हे कॉम्बिनेशन जेव्हा होतं, म्हणजे pH हाय असेल पोटातली आणि एन्झाईम प्रोटीनेस जेव्हा असते त्याच्या मिडगटमध्ये, त्यामुळे ते हे जे त्यांचं हायड्रोलिटिकली प्रोसेस केलं जातं आणि मग नंतर त्यापासून कोर टॉक्सिक फ्रॅगमेंट्स ते रिलीज करतात. Now the effect of this fragment is seen within minutes of ingestion, beginning with the midgut paralysis and ending with disruption of the midgut cells of the insect. So Bt toxin activity has been against many species of insects within the order of Lepidoptera, Diptera and Calyptoptera. ओके, म्हणजे आता हे जे फ्रॅगमेंट्स होते कुठले, कोर टॉक्सिक फ्रॅगमेंट्स, आता ही क्रायजीन जेव्हा बीटीमधली तो प्रोटीन तयार करतं त्या बॅक्टेरियाच्या स्पोर्सपासून, एक क्रिस्टलाइन इन्क्ल्युशन जेव्हा खाल्लं जातं त्यानंतर त्याच्या पोटामध्ये गडबड होते आणि त्या पोटामध्ये जी गडबड होते ती कशामुळे होते, त्या बॅक्टेरियाच्या पोटामध्ये जी एन्झाईम प्रोटीनेस आहे आणि हाय pHमुळे एक हायड्रोलिटिकली एक कोर टॉक्सिक फ्रॅगमेंट्स रिलीज केले जातात आणि हे जे कोर टॉक्सिक फ्रॅगमेंट्स आहेत जसे ते खाल्ले गेले, ओके, बीटीचं स्पोर्स त्याच्या आतमध्ये गेल्याबरोबर खाल्ल्यानंतर लगेचच त्या इन्सेक्ट्सच्या मिडगटमध्ये पॅरालिसिस होतं आणि त्यामुळे जे मिडगटचे जे सेल्स आहेत त्या इन्सेक्ट्सचे ते डिस्टर्ब होतात, म्हणजे फाटून जातात. ओके, बीटी टॉक्सिनची ॲक्टिव्हिटी खूप सारे इन्सेक्ट्स जे आहेत कुठल्या ऑर्डर्सचे, तर लेपिडोप्टेरा, डिप्तेरा आणि कॉलॅप्टेरा यावर फायदेशीर आहेत. देन गोल्डन राईस विच इज अ ट्रान्सजेनिक क्रॉप, फूड क्रॉप, इट इज यूज टू रेड्यूस द विटॅमिन ए डेफिशियन्सी डिजीज. गोल्डन राईस हा एक ट्रान्सजेनिक फूड क्रॉप आहे जो ज्याच्यामध्ये विटॅमिन ए खूप असतं आणि हे वापरून जर एखाद्या व्यक्तीमध्ये विटॅमिन ए डेफिशियन्सी डिजीज झालं असेल तर गोल्डन राईस वापरून ही डेफिशियन्सी आपण रिड्यूस करू शकतो. सिमिलरली अ जीन ऑफ अल्फा अमायलेस इनिबिटर दॅट इज alpha A1PV has been isolated from adzuki bean, that is Phaseolus vulgaris, and it is transferred to tobacco, and this gene works against the pest like Zabrotis subfasciatus and Calosobrucus chinensis. आता अजून एक जीन जी अल्फा अमायलेस इनिबिटर अल्फा ALPV ही आयसोलेट केली गेली आहे एका बीनपासून. बीन म्हणजे वालाचं दाणं आहे जसे तशी झाडं आहे, त्याचं नाव आहे अडझुकी, सायंटिफिक नेम आहे फॅसिओलस वल्गॅरिस, आणि ही जीन टोबॅको प्लांटमध्ये ट्रान्सफर केली गेली आणि मग ही जीन जी आहेत जे पेस्ट आहेत, ओके, कीटक आहेत जसे झॅब्रोटिस सबफॅसिएटिस आणि कॅलासोब्रुकस चायनेन्सिस याच्या अगेन्स्ट हे काम करतात. ओके, now we will stop here only and then we will see the next part.